हरे कृष्णा, श्रीमद भागवतम स्कंद चौथा अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे स्वयंभूव मनूंचा उपदेश. श्लोक क्रमांक 18 आज आपण वाचणार आहोत. आतापर्यंत 17 श्लोक झालेले आहेत आणि सध्या ध्रुव महाराजांनी काय केलेलं आहे, युद्ध सुरू होतं त्यांचं यक्षांशी. तर ते काय आहे, ते थांबवावं, अनावश्यक आणखीन हत्या करू नये म्हणून तिथे त्यांचे आजोबा स्वयंभू म्हणून आलेत. आणि 7व्या श्लोकापासून स्वयंभू म्हणून ध्रुव महाराजांना विविध उपदेश देत आहेत. तर ते उपदेशच चालू आहेत अजून, 17व्या श्लोकात पण चाललेला आहे. आता आता ध्रुव महाराजांना म्हणू यांच्याबद्दल सांगतात, कसे विश्वमध्ये उत्पत्ती स्थिती संहार घडून येतो आणि भगवंत कसे महान आहेत, भगवंतांच्या शक्ती सगळ्या कशा कार्य करतात, भगवंतांना कोणतेच गुण प्रदूषित करू शकत नाही, भगवंत काय आहेत सगळ्यांपासून अलिप्त आहेत, असं हे सगळं सांगितलंय. आता 18वा श्लोक आज वाचणार आहोत आपण. तर श्रील प्रभुपादांना आपण प्रार्थना करूया की भागवत वाचण्याचा आपण जो प्रयत्न करतोय त्यात आपल्याला यश मिळू दे. श्लोक क्रमांक 18. पुरुषोत्तम भगवंत आपल्या काळ या अचिंत्य आणि परमश्रेष्ठ शक्तीच्या रूपाने प्राकृतिक त्रिगुणांच्या परस्पर क्रिया घडवितात. कसं आहे भगवंत, कसे आहेत सर्व कारण कारणम, तर असे जे पुरुषोत्तम आहेत भगवंत, पुरुषांमध्ये उत्तम पुरुषोत्तम भगवंत आहेत, त्यांची एक शक्ती काय आहे, काळ ही एक शक्ती जी आहे ती काय आहे, अचिंत्य आहे, आपल्या विचार करण्याच्या पलीकडे आहे ती, चिंतनाच्या पलीकडे आहे अशी आहे ती. आणि कशी आहे ती, परमश्रेष्ठ आहे, खूप मोठी शक्ती आहे. आणि कशी आहे, त्यांनी काय काय होतं, प्राकृतिक जे तीन प्रकृतीचे तीन गुण आहेत, तमोगुण रजोगुण आणि सत्वगुण, हे काय ह्याच्यात विविध प्रकारे परस्पर क्रिया घडल्या जातात. तर आणि म्हणून विविध प्रकारच्या शक्ती त्यानंतर प्रकट होतात. काय आहे हे सगळं, भगवंतांच्या शक्ती वेगवेगळ्या कार्य करतात, ते करता असल्यासारखे दिसतात पण ते करता नसतात. म्हणजे काय आहे, भगवंत वाटतं की हे करतायत पण ते भगवंत नाही करत आहेत, ते संहार करतायत पण ते संहारक नाही आहेत, म्हणजे भगवंत संहारक नाही आहेत. इथे काय दिलेलं आहे, अशा प्रकारे हे समजून येते की केवळ त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या अचिंत्य शक्तीने सगळं काही घडत असतं, पण भगवंत काय आहेत, भगवंत त्यापासून वेगळे आहेत. भगवंत भगवंतांच्या शक्ती सगळी कार्य करतात. तात्पर्य, तात्पर्यात दुर्विभाव्या हा शब्द पहिलाच दिलेला आहे. तर 18वा श्लोक बघितला तर शेवटचा शब्द आहे तो दुर्विभाव्या हा शब्द आहे. तर या शब्दाचा अर्थ आपल्या यकिंचित मेंदूच्या कल्पने पलीकडील असा आहे. म्हणजे आपण जे आहोत सगळेजण, आपलं जे मेंदू काय एवढूस आहे हा, तर त्याच्या एवढूशा मेंदूच्या कल्पनेच्या अकलेच्या पलीकडे आहे हे सगळं जे आहे ना ज्ञान, ते खूपच आपल्या आपल्या समजुतीच्या पलीकडचं आहे. आणि वेदांनी आणि पुराणांनी दिलाय त्यामुळे ते जसंच्या तसं स्वीकारणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे काय आहे ह्यांना म्हटलंय अचिंत्य आहे हे सगळं. आणखीन पुढे काय दिलंय, विभक्त वीर्य. आणखीन एक विभक्त वीर्य, जर 18वा श्लोक बघितला तर दुसऱ्या ओळीचा शेवटचा शब्द आहे तो आहे विभक्त वीर्य हा दिलेला आहे. या शब्दाचा अर्थ काय आहे, विविध प्रकारच्या शक्तींमध्ये विभक्त झालेला. म्हणजे काय करतात भगवंत, काय करतात शक्ती प्रदान करतात आणि या सर्व शक्ती कार्य करतात. आता पुढे, सृजनात्मक शक्तींचे या भौतिक जगातील प्रदर्शन कसे असते याचे हे अचूक स्पष्टीकरण आहे. कसं आहे, आता बघा हे भौतिक जग आहे, यात काय होतं सृजनात्मक शक्ती म्हणजे काय, निर्मिती केली जाते. तर निर्मिती केली जाते तर कसं होतं, ते सगळं कार्य कसं घडतं, त्यासाठी हे हा जो श्लोक आहे उत्तम उदाहरण आहे की जी निर्मिती होते आपल्याला वाटतं अरे हे कोण करत आहे, हे भगवंत करतायत का कोण शक्ती करतायत काय, शंका असतील तर सगळी उत्तरं ह्याच्यात मिळतात. तर ती कसं ते प्रभुपाद समजवतायत, अचूक स्पष्टीकरण कसं आहे ते. भगवंतांची कृपा
अधिक उत्तम रीतीने जाणून घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहू शकतो. काय उदाहरण दिलं? राष्ट्रीय प्रशासनाने सदैव दयाळू असावे असे समजले जाते. राष्ट्रीय प्रशासन म्हणजे काय? सरकार. सरकार जो अख्ख्या देशाचा कार्यभाग सांभाळतो त्यांनी काय आहे पाहिजे असं म्हटलं जातं की त्यांनी दयाळू पाहिजे. सगळ्या जनतेप्रती त्यांनी दया दाखवली पाहिजे. पण काही वेळा ते कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ते म्हणजे प्रशासन जे सरकार आहे ते काय करतं? कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाला सक्रिय करते आणि बंडखोर नागरिकांना शिक्षा देते. तर काय आहे, हे जे शासन आहे ते एक शक्ती, जी पोलीस दल ही एक शक्ती आहे शासनाची, त्याला कामाला लावते, सक्रिय करते. आणि काय, जे बंडखोर नागरिक आहेत, जे त्रास देणारे आहेत, बदमाश आहेत, त्यांना शिक्षा दिली जाते. त्याचप्रमाणे ही तुलना प्रभुपाद सांगतात, त्याचप्रमाणे परम भगवान श्रीकृष्ण दयाळू आणि दिव्य गुणांनी नित्य परिपूर्ण असतात. परंतु काही विशिष्ट जीवांना श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या संबंधांची विस्मृती झालेली असते. हां, काय आहेत? भगवंत सगळ्यांवर दया करणारे आहेत पण काही जे जीव आहेत ते काय करतात, त्यांना भगवंतांचा आपला संबंध आहे ते विसरलेले आहेत आणि ते काय करतात, भौतिक जी प्रकृती आहे त्याच्यावर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतात, उपभोग घेण्याचा प्रयत्न करतात, भौतिक प्रकृतीचं शोषण करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे ते विविध प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियांमध्ये गुरफटले जातात. म्हणजे हे जे जीवात्मे आहेत ते काय करतात, भगवंतांना सोडून इथे आले मग काय, ते स्वामी बनण्याचा प्रयत्न करतात. जे काय दिसेल, जे काय त्यांच्या अधिकारात आहे त्याच्यावर ते काय करतात, स्वामित्व गाजवतात, प्रभुत्व गाजवतात. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून अनेक कार्य केली जातात. प्रत्येक कर्म केलं की काय होतं, त्याची प्रतिक्रिया भोगायला लागते. इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, एव्हरी ऍक्शन हॅज इक्वल अँड अपोजिट रिएक्शन. प्रत्येक कृतीला काय आहे, तितक्याच शक्तीचं पण विरुद्ध असं, म्हणजे समोरून परत येणारं काय आहे, प्रतिक्रिया आहे. तसं आपण एखादा चेंडू आहे तो भिंतीवर मारला बॉल, तर तो काय आहे, तो आपल्याकडेच परत येतो. तसंच हे काय होत आहेत, ते हे जे कार्य करतायत, हे जे जीव आहेत ते वेगवेगळे प्रयत्न करतायत, कार्य करतायत आणि विविध प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियांमध्ये गुरफटले जातात. म्हणजे जे कर्मफळ येतात त्यात ते गुरफटले जातात. तथापि, परंतु काय, असा वादविवाद करणे चुकीचे होईल की शक्तीची निर्मिती भगवंतांपासून होत असल्यामुळे ते म्हणजे भगवंत करता आहेत म्हणून असं वादविवाद नाही आपण करू शकत. चुकीचं आहे. काय की शक्तींची निर्मिती भगवंतांपासून होते म्हणून भगवंतांनीच हे सगळं केलं असं नाहीये. हा, तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत की काय कसं आहे ते. पूर्वीच्या श्लोकामधील निमित्त मात्रम हा शब्द सुचवतो. आपण 17व्या श्लोकात निमित्त मात्र या शब्दाबद्दल बोललो होतो. तर आता प्रभुपाद पुन्हा टच करतायत त्या पॉइंटला. हा शब्द सुचवतो की परम भगवंत या भौतिक जगाच्या क्रिया प्रतिक्रियांपासून सर्वथा अलिप्त आहेत. भगवंत काय आहेत, अलिप्त आहेत. कशाची ते गुंतले जात नाहीत, कोणत्याही तीन जे आहे त्रिगुणात्मक ज्या क्रिया घडतात त्याच्या कोणाशी भगवंत काय आहेत, अलिप्त आहेत पूर्णपणे. इथे जर 17वा श्लोक बघितला तर त्याच्या पहिल्याच ओळीत दिलाय की पुरुषोत्तम भगवंत प्राकृतिक गुणांनी प्रदूषित होत नाहीत. ते कशातच हे नाहीयेत, त्यांच्या शक्तींवाटे सगळं कार्य केलं जातं. तर हे इथे समजवत आहे की परम भगवंत या भौतिक जगाच्या क्रिय प्रतिक्रियांपासून सर्वथा अलिप्त आहेत. सर्व गोष्टी कशा केल्या जातात, मग ह्या सगळ्या गोष्टी होतात कशा सगळ्या, म्हणजे आता जीव आहेत तर त्यांची जे कर्म, त्यांना त्यांच्या कर्मानुसार म्हणजे पूर्व कर्मानुसार आणि त्यांच्या कामना ज्या इच्छा होत्या मृत्यूपूर्वी त्या इच्छानुसार पुढचा जन्म देणं, त्यांचे कर्मफळ देणं, हे सगळं कार्य करतं तरी कोण. तर हे दिलंय इथे पुढे तात्पर्यात वाचते. या संदर्भात अचिंत्य या शब्द हा शब्द योजलेला आहे. हे आपल्या कल्पनेच्या समजून घेण्याच्या पलीकडे आहे. तर त्यातलं प्रभुपाद सांगतात की या सर्व गोष्टींचे आकलन करून घेण्याचे सामर्थ्य आपल्या छोट्या मेंदूत
नाही, छोटासा मेंदू आहे आपला, त्याच्यामध्ये हे काय आकलन करण्याची शक्ती नाही आहे. आपण कधी मग हे कळेल आपल्याला सगळं, आपण भगवंतांची अचिंत्य शक्ती जोपर्यंत स्वीकारत नाही तोपर्यंत आपल्याला या विषयामध्ये प्रगती करणे शक्यच नाही. ह्यासाठी काय आता हे सगळं कसं चालतं हे समजून घ्यायचं असेल तर पहिले आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की मी कसं आहे. मी अल्पबुद्धी आहे, मला काही समजत नाही. हे भगवंता मी तुम्हाला शरण आलो आहे आणि आता मला काय करा, तुम्ही तुमच्याबद्दल ज्ञान द्या. माझा मेंदू एवढूस आहे त्याच्यात मी स्वतःहून काही समजू शकत नाही आणि तुमच्या शक्ती कशा आहेत, अचिंत्य आहेत, समजण्याच्या पलीकडच्या आहेत. अशाच रीतीने आपण जेव्हा स्वीकारतो ना तेव्हाच आपल्याला त्याच्यात प्रगती करता येते त्या माहितीमध्ये, नाहीतर आपण त्या विषयामध्ये प्रगती करू शकत नाही. एवढं कळलं माताजी? आता पुढे, कार्य करणाऱ्या शक्ती निश्चितच भगवंतांनी निर्मिलेल्या असतात. ह्या सगळ्या जे कार्य करतात शक्ती त्या कोणी निर्माण केल्यात, भगवंतांनी केल्या. पण त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया, त्यांच्या म्हणजे कोणत्या, या ज्या शक्ती आहेत त्यांच्या क्रिया प्रतिक्रियांपासून ते म्हणजे काय, भगवंत सदैव अलिप्त आहेत. भगवंत अलिप्त आहेत आणि त्यांच्या ज्या शक्ती आहेत त्या कार्य करतात. भौतिक प्रकृतीच्या आंतरक्रियांनी उत्पन्न झालेल्या विविध शक्तीस विविध प्रकारच्या योनी आणि योनीतील जीवांच्या सुख दुःखांची निर्मिती करतात. इथे काय दिलेलं आहे, भौतिक प्रकृतीच्या ज्या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया आहेत, जे कार्य चालतं, म्हणजे भौतिक प्रकृती भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत त्या काय करतात, कार्यरत होतात. आणि मग या भौतिक प्रकृतीत काय निर्माण करतात, अनेक योनी आणि जीव, म्हणजे 84 लाख योनी मधले वेगवेगळे जीव. मग त्या लोकांचे त्यांना त्यांचे जसे पूर्वकर्म आहेत आणि इच्छा आहेत त्यानुसार त्यांना कुठे कुठच्या योनीत जन्म द्यायचं, त्यांना कुठची सुख दुःख द्यायची, हे सगळं हे कार्य कोणाकडून केलं जातं, विविध शक्तींद्वारे केलं जातं. जसं आपण बघितलं बघा की कुंभार आहे तो हे काय तो चाक फिरवतो आणि वेगवेगळ्या प्रकारची भांडी तयार होतात. ती वेगवेगळ्या प्रकारची भांडी म्हणजे विविध योनीतील जीव. तर पुढे, भगवंत कसे कार्य करतात याचे सुंदर स्पष्टीकरण विष्णू पुराणात केलेले आहे. विष्णू पुराण म्हणून एक पुराण आहे, 18 पुराण आहेत, त्यापैकी 6 पुराण आहेत ती सतोगुणी जीवांसाठी आहेत, आणखीन 6 आहेत ती रजोगुणींसाठी आहेत आणि आणखीन उरलेली 6 आहेत ती तमोगुणी जीवांसाठी आहेत. हे विष्णू पुराण आहे ते सतोगुणी गुणामध्ये येतं. तर त्या पुराणात सांगितलंय भगवंत कसे कार्य करतात. तसं अग्नी एकाच ठिकाणी स्थित असतो, तर अग्नीने निर्माण केलेला उष्मा आणि प्रकाश अनेक प्रकारे कार्य करतो. काय, अग्नी दुसरीकडे आहे, लांब आहे, पण त्याचा प्रकाश आपल्याला असा दिसतो इथे पसरलाय, नंतर त्याची ऊब काही अंतरापर्यंत लागते. म्हणजे काय आहे हे काय आहे, हे त्याचं कार्य आहे. त्याच्याबद्दल आणखीन सांगितलंय, जसं अग्नी आहे तो आपल्याला प्रकाश आणि उजेड उष्णता ह्याच्या वाटे दिसतो. तसं आणखीन एक उदाहरण दिलंय की विद्युत गृह आहे, जे इलेक्ट्रिक पॉवर हाऊस आहे. जसं आता आपल्या गावाला एक पॉवर हाऊस असतं आणि तिथून वीज मिळते, बरोबर, प्रत्येकांच्या आधी त्या खांबांवर येते आणि त्याच्यातनं आपल्या घरांमध्ये येते. तर ते जे प्रमुख विद्युत गृह आहे ते काय, पॉवर हाऊस आहे. आणि ते कुठे असतं, एका विशिष्ट ठिकाणी असतं, पण त्याच्या ज्या शक्ती असतात त्यामुळे अनेक प्रकारची यंत्र कार्यरत होतात. हा, तर आता बघा, समजा आता तुम्ही आहात, तुमच्या घरी त्या विद्युत ह्याचं हे आलं आणि तुमच्या घरी काय आहे, खूप म्हणजे आता आपण समजूया की आपण फॉरेनला आहोत, तर फॉरेनचे लोक काय करतात, खूप थंडी पडली की ते हीटर लावतात. हीटर, हा, हीटर म्हणजे विद्युत म्हणजे शक्तीने इलेक्ट्रिकनी ते मशीन लावलं की काय होतं, गरम होतं सगळं वातावरण, बरोबर. आणि ते समजा आपण समजू आपण दुबईमध्ये आहोत, तर खूप उकळायला लागलं, तर दुबई वाले काय करतात, तशीच इलेक्ट्रिसिटी वापरून ते काय लावतात, एसी लावतात. आता तर आपल्या इथे
सगळीकडेच लावला जातो भारतात सुद्धा. पण पूर्वी कसं होतं, या या देशांमध्ये जशी गरज आहे तसंच केलं जायचं. खूप उन्हाळा आहे तर काय केलं जातं, एसी वापरला जातो, कूलर वापरला जातो. म्हणजे काय, शक्ती इलेक्ट्रिक शक्ती एकच, पण एक एक ह्याने वापरली तर थंडावा केला, एकानी वापरली तर गर्मी केली. ठीक आहे, म्हणजे वेगवेगळी कार्य केली जातात. तर आता इथे दिलेलं आहे की हा, त्या ज्या विद्युत गृहाच्या शक्तीमुळे अनेक प्रकारची यंत्र कार्यरत झालेली असतात. उत्पादित शक्ती ही शक्तीच्या मूळ उगम स्थानासारखी कधीच असू शकत नाही, परंतु शक्तीचे उगम स्थान हा प्रमुख घटक असल्यामुळे तो उत्पादित शक्तीशी एकाच वेळी एकरूप आणि तिच्यापासून भिन्न असू शकतो. आता हे उत्पादित म्हणजे काय आहे, इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन आहे, ते त्यातनच ह्या सगळ्या शक्ती येतात. म्हणून त्या कशा आहेत, त्या एकरूप आहेत, कारण की पॉवर हाऊस मध्ये पण इलेक्ट्रिसिटी आहे, या शक्ती पोहोचवतात यंत्रांमध्ये त्यात पण इलेक्ट्रिसिटी आहे, म्हणजे त्या काय आहेत, एकच आहेत, एकरूप आहेत. आणि त्या कशा आहेत, भिन्न का आहेत, कारण काय, प्रत्येकाची कार्यकशी आहेत वेगवेगळी आहे. तर जसं चैतन्य महाप्रभूंनी लिहिलंय पुढे देतात प्रभुपाद, की चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं अचिंत्य भेदाभेद तत्व आहे तो कसा आहे, हा ज्ञानप्राप्तीचा अचूक मार्ग आहे. त्यात काय सांगितलेलं आहे की भगवंत आणि जीव हे तू तुलना केली तर भगवंत कसे आहेत, विभू आहेत, प्रचंड आहेत, आणि जीव काय, एवढंच अंश मात्र आहे. पण कसं आहे, गुण सारखे आहेत, गुणात्मक दृष्ट्या सारखे आहेत. जसं भगवंत सच्चिदानंद आहेत तसं जीव पण सच्चिदानंद आहे. हा, पण गुण कसे आहेत, जीवामध्ये अगदी कमी मात्रात आहेत. ज्याच्यासाठी आपण एक उदाहरण बघितलं होतं की प्रचंड मोठा समुद्र आणि समुद्राचा एक थेंब, जर त्यांचं गुणात्मक हे केलं तर दोघांमध्येही पोटॅशियम सोडियम सगळं सापडेल, रासायनिक गुण. पण आकार बघितला तर काय होणार आहे, आकाराचा थेंब आहे तो एवढूच आहे आणि हा महाप्रचंड आकार आहे. तर अशा तऱ्हेने ते एकाच वेळी गुणात्मक रित्या सेम आहेत आणि आकाराच्या तुलनेत बघितलं तर काय आहेत, त्या खूप वेगळ्या आहेत. तसंच या शक्ती सुद्धा, पॉवर हाऊसला प्रचंड शक्ती आहे, या छोट्या छोट्या शक्ती आहेत. तर तसं आकार आणि हे समजलं माताजी हे सगळं. आता या भौतिक जगामध्ये भगवंत म्हणजे भगवान श्रीकृष्ण किंवा नुसतं इथे भगवंत लिहिलाय, कारण आपण समजून जायचं दरवेळी ते काय लिहित नाहीयेत. तर भगवंत काय करतात, ब्रह्मा विष्णू आणि महेश या तीन रूपाने अवतरित होतात हे आपण सगळं बघितलं. हे भगवंत काय करतात, भगवंतांचे अनेक प्रकारचे अवतार आहेत, सहा प्रकारचे अवतार, त्यातले गुणात्मक जो अवतार आहे गुण अवतार ते हे आहेत. ब्रह्माजी रजोगुणाचे अवतार आहेत, विष्णू आहेत ते कसले आहेत, सत्वगुणाचे आहेत, आणि महेश जे शिवजी आहेत ते तमोगुणाचे आहेत. अशा रीतीने भगवंत तीन रूपाने अवतरित होतात आणि त्या तीन गुणांचा भार सांभाळतात. प्रत्येक जण आपापल्या गुणाचा भार सांभाळतो, जे गुण आपण आधीच बोललो ते. ब्रह्मा या आपल्या अवताराद्वारे ते सृष्टी निर्मिती करतात. रजोगुणाने काय होतं, निर्मिती होते, त्यामुळे रजोगुणात असलेले ब्रह्माजी सृष्टीची निर्मिती करतात. मग पालन करण्यासाठी नेहमी सतोगुण लागतो, त्यामुळे विष्णू या अवतारामध्ये भगवंत काय करतात, सतोगुणात सृष्टीचं पालन करतात. आणि शिवजी एखादी गोष्टीचा विनाश करायचा असेल तर तमोगुणाची आवश्यकता असते, तर शिव या तमोगुणातल्या अवतारामुळे त्या माध्यमातून भगवंत काय करतात, विनाश करतात. तथापि ब्रह्मा विष्णू आणि शिव या तिन्ही रूपांचे उगमस्थान असलेले गर्भोदकशाही विष्णू हे प्राकृतिक जगाच्या क्रिया प्रतिक्रियांपासून नित्य लिप्त असतात. तर हे सगळे काय आहेत, बघा एक क्षण आठवून बघा, कारणोदकशाही विष्णू जे कारणोदक उदय कारण उदय उदक मध्ये पहुडले, त्यांच्या शरीरातनं निश्वास टाकल्याबरोबर प्रत्येक रंध्रातनं ब्रह्मांड निघाले आणि एक ब्रह्मांड आपण बघूया. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये काय झालं, गर्भोदकशाही विष्णू गेले. आपण एकच ब्रह्मांड बघितलं, यात गर्भोदकशाही विष्णू आले, ते परत आपल्या शरीरातल्या त्यांनी पाणी काढलं घामा वाटे, ते अर्ध भरलं ब्रह्मांड, त्याच्यावर ते अनंत शेषाच्या शय्यावर लेटले,
त्यांच्या नाभीतनं कमळ आलं, ब्रह्माजी प्रकट झाले. म्हणजे इथे दिलंय ना हे गर्भदक्षाई विष्णू, त्यांच्यापासून कोण झाले, ब्रह्माजी प्रकट झाले. मग ब्रह्माजी आले, नंतर ब्रह्माजींचे मुलांनी, चार कुमारांनी विरोध केला विवाह करायला, मग रागावले, त्यामुळे भ्रकुटीतनं शिवजी प्रकट झाले. बरोबर. आणि मग ब्रह्माजींनी काय केलं, सृष्टी निर्मिती केली. आणि मग सृष्टी निर्मिती केल्यानंतर प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक अणुरेणूमध्ये ते कार्यरत होण्यासाठी शिरोदक्षाई विष्णू परमात्म्याने एंट्री केली, शिरले ते. त्यामुळे इथे दिलेलं आहे गर्भोदक्षाई विष्णू हा काय आहे, ह्या सगळे हे जे तिघे आहेत ब्रह्मा विष्णू शिव हे कुठून निघालेत, गर्भदक्षाई विष्णू मधून. पण गर्भदक्षाई विष्णू अलिप्त आहे की नाही, पहुडलेले आहेत की नाही हे समजावून सांगायचं, हे आणि हे वेगळे आहेत. ठीक आहे, काही शंका आहे तर सांगा, नाही तर पुढच्या श्लोकाला जाऊया. जाऊन थोडी फिलॉसॉफी आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो समजायला, पण काही हरकत नाही, हे पण आपल्याला माहिती पाहिजे. आणि आपल्याला जरी हे वाटलं की अरे हे खूप कठीण आहे, तरी आपला आत्मा आहे ना तो कुठून आलेला आहे, भगवंताकडून आणलाय. आणि हे सगळं आध्यात्मिक ज्ञान आहे, तर आपल्याला जरी आता समजलं नाही, थोडी डुलकी विलकी येत असेल, तरी आत्मा आपला ऐकतोय एवढं लक्षात ठेवायचं. आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी आपण हे ऐकायचंय. बरोबर. तर 19वा आपण श्लोक बघूया आता भाषांतर. स्वयंभू म्हणू आपल्या नातवाला म्हणतायत, प्रिय ध्रुव, पुरुषोत्तम भगवंतांचे अस्तित्व सनातन आहे, पण काळाच्या रूपाने ते प्रत्येक गोष्टीचा अंत घडवून आणतात. भगवंत कसे आहेत, सनातन आहेत, शाश्वत आहेत, राहणारे आहेत. पहिले पण भगवंत होते, शेवटपर्यंत, सर्वात आधी आणि सर्वात शेवटीपर्यंत भगवंत राहणारच आहेत. पण त्यांची एक जी शक्ती आहे काळ, त्या शक्तीच्या रूपाने काय करतात, प्रत्येक गोष्ट काय होते, निर्माण होते, राहते आणि अंत होतो. म्हणून दिलाय की ते अंत घडवून आणतात. ते म्हणजे काय, भगवंत सर्व वस्तूंचे प्रारंभ असूनही त्यांना प्रारंभ नाही. सगळ्या वस्तू ते निर्माण करतात पण स्वतः भगवंतांना प्रारंभ नाही. अनादी आपण बघतो बघा, अनादिर आदिर गोविंद, तसं त्यांना प्रारंभ नाही. तसेच काळाच्या ओघामध्ये प्रत्येक वस्तूचा विनाश होत असला तरी त्यांचा कधीही विनाश होत नाही. अनादिकल्य आता आधी सगळ्यांमध्ये काय आहे, ते आधी आहेत आणि ते तसेच असतात. त्यांच्यात काही बदल होत नाही, ते अव्ययी आहेत, सनातन आहेत, हे सगळं सांगितलंय. आणि काय आहे, प्राणी मात्रांचा जन्म पित्याच्या माध्यमातून होतो आणि मृत्यूच्या माध्यमातून तो जीव आहे त्यांना मारण्यात येते. म्हणजे काय आहे, प्रत्येक जीव काय होतो, जन्मतो आणि प्रत्येक जीव काही काळ राहतो आणि मरून जातो. परंतु भगवंत शाश्वत रित्या जन्म मृत्यूपासून मुक्त आहेत. हे काय दिलंय, जीव आणि भगवंत यांची तुलना केलेली आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू काय केलेलं आहे, ध्रुवाचं मन वळवण्याचा प्रयत्न करून जी फिलॉसॉफी, जे तत्वज्ञान भगवंतांच्या शंखाच्या माध्यमातून ध्रुवाना मिळालं होतं, ते काय आहे, ते पुन्हा जागृत करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण की सध्या ध्रुव महाराज कोणत्या मूड मध्ये होते, युद्ध करण्याच्या मूड मध्ये होते ना, तर त्यामुळे त्यातनं त्यांना बाहेर आणण्यासाठी पुन्हा थोडीशी फिलॉसॉफी तत्वज्ञानाचं मार्गदर्शन आजोबा करत आहेत. तात्पर्य, पुरुषोत्तम भगवंतांच्या परम सत्तेचा आणि कल्पनातीत सामर्थ्याचा अभ्यास सूक्ष्म रीतीने उपरोक्त श्लोकाच्या आधारे करता येईल. म्हणजे काय, आता भगवान श्रीकृष्ण आहेत, जे भगवंत आहेत, त्यांची जी परम सत्ता आहे, त्यांना म्हटलं जातं ईश्वर परम कृष्ण, म्हणजे ते परमेश्वर आहेत. सर्व ह्याच्यावर त्यांची सत्ता आहे, ते स्वामी आहेत. आणि त्यांचं जे सामर्थ्य आहे ते कसं आहे, कल्पनातीत, आपल्या कल्पनेच्या अतीत आहे, पलीकडचं आहे, आपण समजू शकत नाही. पण त्याचा जर अभ्यास करायचा असेल तर हा जो श्लोक दिलेला आहे उपरोक्त, म्हणजे हा दिलाय आत्ता वाचतोय तो, त्या श्लोकाच्या आधारे आपण जाणू शकतो भगवंतांबद्दल. भगवंत नित्य अमर्याद आहेत, म्हणून भगवंतांना म्हटलं जातं अनलिमिटेड. म्हणजे काय आहे, त्यांना मर्यादा नाही, ते प्रचंड आहेत. तसं काय, अर्थात त्यांना जन्म पण नाही आणि मृत्यूही नाही, परंतु ते मूर्तिमंत
मंत मृत्यू म्हणजे काळाच्या रूपात आहेत. भगवान पुढे दिल्या प्रभुपाद सांगतात की याविषयी भगवान श्री कृष्ण भगवद्गीतेत सांगतात की मृत्यू आहे. जर भगवद्गीतेचा 11वा अध्यायाचा 32वा श्लोक बघितला तर तिथे भगवंत म्हणतात कालोस्मी लोकक्षय कृत, मी काय आहे काळ आहे आणि लोकक्षय कृत म्हणजे काय जीवनाच्या शेवटी मी सर्व गोष्टींचे हरण करतो. शाश्वत काळही प्रारंभ रहित आहे पण तोच सर्व प्राणी मात्रांचा निर्माता आहे. जो हा काळ आहे तो काय आहे भगवंतांची एक शक्ती आहे आणि त्यालाही काही सुरुवात नाहीये, तो पण प्रारंभ रहित आहे. भगवंतांची भगवंत आहे तेव्हापासून त्यांच्या शक्ती पण आहेत आणि त्याच्यापासूनच काय निघालेलं आहे सगळं प्राणी मात्र आहेत ते सगळे. जसं काळाच्या ओघात लोक जन्माला येतात टिकतात आणि मरून जातात त्यामुळे दिलेलं आहे की तो सगळ्यांचा निर्माता आहे. या संदर्भात परिसाचे उदाहरण देता येईल. परिस जे आहे टच स्टोन म्हणतात त्याला ते. तो परिस काय करतो अनेक मौल्यवान हिरे रत्ने निर्माण करतो. आणखीन काय करतो साध्या धातूपासून तो सोनं निर्माण करतो आणि तरीही त्याचं म्हणजे परिसाचं सामर्थ्य क्षीण होत नाही. त्याचप्रमाणे सृष्टीची निर्मिती ही अनेक वेळा केली जाते आणि तिचं पालन होतं आणि कालांतराने तिचा विनाश होतो. परंतु मूळ सृजनकर्ता म्हणजे जे निर्मिती करता आहेत स्वतः मेन जे भगवंत आहेत ते अपरिवर्तनीय राहतात. भगवंतांना अव्यय हा शब्द आहे. अव्यय व्यय म्हणजे कमी होणं पण भगवंत कसे आहेत अव्यय आहेत. त्यांच्यात बदल होत नाही ते कमी होत नाहीत काही नाही आहेत तसेच राहतात ते. तर असे आहेत भगवंत आणि भगवंतांच्या सामर्थ्यामध्ये किंचितही घट होत नाही कमी होत नाही. दुय्यम प्रकारचे सृजन ब्रह्मदेवांकडून केले जाते. म्हणजे काय आहे भगवंतच मेन करता आहेत पण भगवंत काय करतात आपल्या शक्तींना कार्यरत करतात. जसे भगवंत काय आहेत ब्रह्माजींना या सृष्टी निर्मितीसाठी कार्यरत करतात. म्हणून इथे दिलाय की दुय्यम दुसरी स्टेप आहे ती म्हणजे ब्रह्मदेवांना शक्ती दिली जाते म्हणून ते काय करतात दुय्यम प्रकारचं सृजन सृष्टी निर्मिती त्यांच्याकडून केली जाते. खरे कोण आहे ब्रह्मदेव उत्पन्न झाल्यात पुढचं वास्तव भगवंतांपासून आणि मग ब्रह्माजी काय करतात पुढे स्वतः सृष्टीची निर्मिती करतात आणि शिवजी येते काय करतात शंकर अखिल सृष्टीचा विनाश करतात. मात्र शेवटी भगवान विष्णूंकडून त्यांचाही संहार होतो. म्हणजे हे जे प्रकट झालेले आहेत ब्रह्माजी आहेत शिवजी आहेत सगळे हे काय आहेत त्यांचाही शेवटी काय होतं ते नष्ट होतात आणि शेवटी कोण राहतं पुढे वाचते भगवान श्री विष्णूंचे अस्तित्व अबाधित राहते. भगवंत काय तसेच राहतात. भगवंतांच्या शक्ती येतात कार्य करतात काही गोष्टींची निर्मिती होते स्थित राहतात काही काळ पालन होतं नष्ट होतात. ते कार्य करणारे जे त्यांनी कार्यरत ठेवलेले आहेत ब्रह्मा शंकर हे पण काय आपली आपली कार्य करतात त्यांचा काळ पूर्ण झाला तेही काय होतात नष्ट होऊन जातात. भगवंत मात्र अबाधित राहतात त्यांना कोणतीही बाधा होत नाही ते तसेच राहतात अव्यय राहतात अपरिवर्तनीय राहतात. वैदिक मंत्रांमध्ये म्हटले आहे की सृष्टीच्या प्रारंभी एकमेव भगवान श्री विष्णू अस्तित्वात होते आणि सृष्टीच्या अंतानंतरही एकमेव तेच अस्तित्वात राहतात. काही शंका आहे नाही तर पुढचं पॅराग्राफ घेऊया पुढे. भगवंतांच्या अचिंत्य शक्तीचे स्वरूप जाणून घेण्यासाठी पुढील एक उदाहरण आपल्याला सहाय्य करू शकते की कशा भगवंतांच्या शक्ती कार्य करतात ते कसं जाणायचं. प्रभुपाद एक उदाहरण देतात. अलीकडीलच युद्धाच्या इतिहासात भगवंतांनी एक हिटलर निर्माण केला आणि त्यापूर्वी एक नेपोलियन बोनापार्ट निर्माण केला. जर आपण जर अख्ख्या जगाचा इतिहास बघितला तर जर्मनी हा जो देश आहे तिकडे हिटलर नावाचा व्यक्ती आला होता आणि फ्रान्स या देशामध्ये नेपोलियन बोनापार्ट आला होता. तर ते त्यांनी काय केलं त्यांपैकी प्रत्येकाने म्हणजे दोघांनी काय केलं युद्धामध्ये अनेक युद्ध केली त्यांनी आणखीन आणखीन
जिंकण्याची त्यांना काय होती, इच्छा होती. त्यामुळे त्यांनी अनेक युद्ध केले आणि अनेक मनुष्यांची हत्या केली. परंतु अखेरीस बोनापार्ट आणि हिटलर हे दोघेही मारले गेले. हिटलर आणि बोनापार्ट यांच्या इतिहासाविषयी तसेच त्यांनी केलेल्या युद्धांमध्ये इतक्या लोकांची हत्या कशी केली हे जाणून घेण्याविषयीची पुस्तके वाचण्यात आणि लिहिण्यात लोकांना अजूनही फार गोडी वाटते. हे लोकांची गोडी कशात आहे, हे सगळे जे काही लोक होते त्यांनी युद्धांमध्ये अनेक लोकांना मारून टाकलं, कसं मारलं काय, त्याच्या चर्चांमध्ये लोकांना अजूनही गोडी वाटते. बंदिवासात हजारो ज्यू लोक असतात, हा म्हणजे जे जर्मनीत आहेत ना ज्यू लोक, त्यांना काय केलं, हिटलरनी कशी हत्या केली ह्याच्यावर अजूनही काय होतात, वर्षानुवर्षे अनेक अनेक पुस्तकं प्रकाशित केली जातात आणि लोकही ती मोठ्या प्रमाणावर वाचतात. हे काय आहे, अशा प्रकारे ह्यांनी जी कार्य केली ह्याच्याबद्दल अजूनही वाचन सुरू आहे. पुढे प्रभात म्हणतात, तथापि परंतु हिटलरची हत्या कोणी केली की आणि मानवाचा अशा राक्षसी संहारक कोणी निर्माण केला याचा शोध कोणीही घेत नाही. म्हणजे काय, हिटलरला कोणी मारून टाकलं, नंतर हिटलरला कोणी तयार केलं होतं, असं राक्षसी संहारक हा कोणी निर्माण केला होता, म्हणजे त्या व्यक्तीचाच विचार केला जातो. त्याच्यावर जी सर्वोच्च शक्ती आहे त्याबद्दल कोणीही जाणून घेत नाही, हे सांगायचंय प्रभुपादांना. म्हणून प्रभुपाद शेवटच्या ओळीत म्हणतात, भगवंतांच्या भक्तांना या जगाच्या चंचल आणि क्षणभंगूर इतिहासाच्या अभ्यासामध्ये तितकेसे स्वारस्य नसते. भक्त काय, हे जे जगात जे चंचल आणि क्षणभंगूर इतिहास आहे त्यात ते काही लक्ष देत नाही. मग काय, भक्तांना कुठे आस्था असते, कुठे प्रेम असतं, तर त्यांना म्हणजे भक्तांना मूळ निर्माता, पालन करता, संहार करता असणाऱ्या एकमेव भगवंताविषयी आस्था असते. हेच कृष्ण भावनामृत संघटनेचे उद्दिष्ट आहे. काय सांगितलंय, कृष्ण भावना मृत जी संघटना आहे, जो संघ आहे, जी इस्कॉन संस्था आहे, ती काय शिकवते की मूळ निर्माता आहे त्याला जाणून घ्या, भगवंतांना जाणून घ्या. हे सगळी सृष्टी, तसं बघा एक कुठचा पिक्चर होता तर त्यात एक गाणं होतं, ये कौन चित्रकार है ये कौन चित्रकार, म्हणजे आकाश दिसल्यावर, आकाशात एवढे सुंदर ढग आणि सगळं दिसल्यावर लगेच आपण काय केलं पाहिजे, आठवलं पाहिजे की अरे एवढं सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. मग हे सगळं काय आहे, सगळं भगवंताशी कनेक्ट करायचं आपण की अरे एवढं सुंदर आहे, मग भगवंत किती सुंदर असतील अशा तऱ्हेने, बरोबर. मग हे आपल्याला काय हरे कृष्णात शिकवलं जातं की प्रत्येक गोष्टीत आपल्याला भगवंतांशी जोडून विचार करायचा आणि भगवंतांचा विचार करायचा, बाकी सगळ्या गोष्टींचा नाही. समजलं, पुढचा श्लोक घेऊया, श्लोक क्रमांक 20. पुरुषोत्तम भगवंत आपल्या शाश्वत काळाच्या रूपाने भौतिक जगात उपस्थित असतात. काय कसे भगवंत उपस्थित असतात, हा जो काळ नावाची जी शक्ती आहे भगवंतांची, त्या काळाच्या रूपाने या भौतिक जगात उपस्थित आहेत आणि सर्वांविषयी ते तटस्थ वृत्तीने वागतात. तटस्थ आहेत भगवंत, म्हणजे काय आहे, एकाला जास्त दिलं एकाला कमी दिलं असं काहीही करत नाही, तटस्थ असतात ते. कोणीही त्यांचा स्वपक्षीय नाही किंवा शत्रूही नाही, त्यांचा कोणी त्यांच्या पक्षातला पण नाही आणि विरोधी पक्षातला पण नाही. काळ या घटकाच्या अधिकार क्षेत्रातच, म्हणजे जसं काळ जातोय, वेळ जातोय, त्याच्यात काय होत जातं, प्रत्येक जीव आपल्या सकाम कर्माचा परिणाम म्हणून सुख अथवा दुःख भोगतो. जीव काय जन्माला आला, त्याची जशी कर्म फलित होतात तसं तसं त्याला सुख किंवा दुःख भोगायला लागतं. वायू वाहतो तेव्हा धुळीचे सूक्ष्म कण आकाशात उडतात,
त्याचप्रमाणे मनुष्य स्वतःच्या विशिष्ट सकाम कर्मानुसार भौतिक जीवनामध्ये सुख व दुःख भोगतो. जसं काय आहे, वारा वाहायला लागला का आपोआपच काय होतं, धुळीचे सूक्ष्म कण आकाशात उडतात. तसंच मनुष्य जन्माला आल्यावर आपोआपच काय होतं, त्याची जी सकाम कर्म आहेत, जी कर्म फलित होत त्याची, त्याच्यानुसार त्याला आपोआपच सुख आणि दुःख भोगायला लागतं. तात्पर्य प्रपात समजवतात, पुरुषोत्तम भगवान जरी सर्व कारणांचे मूळ कारण असले, सर्व कारण कारणम, तरी त्यांच्यावर कोणाच्याही ऐहिक म्हणजे भौतिक सुख दुःखाचे दायित्व नसते. म्हणजे काय, मूळ कारणांचे कारण आहेत भगवंत, म्हणून मला सुख किंवा मला दुःख येण्यासाठी भगवंत कारणीभूत नसतात. त्यासाठी काय, मीच माझ्या कर्मामुळे मला हे सगळं भोगायला लागतं. ही कन्सेप्ट, ही संकल्पना येथे सांगितली. ते अशा प्रकारचा पक्षपात कधीच करीत नाहीत, कधीच पक्षपात करत नाही. अल्पबुद्धी लोक, ज्यांना बुद्धी नाही, जे काय आहेत त्यांना वाटतं अरे भगवंत असे करतात, आम्हाला प्रेमच करत नाहीत, असे जे लोक आहेत ते काय बोलतात बघा. ते कसे आहेत, प्रभुपाद म्हणतात ते अल्पबुद्धी आहेत, त्यांना भगवंताविषयी काहीच माहित नाही. असे लोक भगवंतांवर पक्षपातीपणाचा आरोप करतात. ते म्हणतात की काय आहे, भगवंत पक्षपात करतात, कोणाला जास्त देतात कोणाला कमी देतात, पण तसं नाहीये. ती लोक काय म्हणतात, अशा पक्षपातीपणामुळे या जगामध्ये एखादा मनुष्य सुख तर दुसरा दुःख भोगतो असं म्हणतात. पण तथापि उपरोक्त श्लोकात, म्हणजे वर काय सांगितलं या श्लोकामध्ये, विशेषत्वाने स्पष्ट सांगितलं या श्लोकामध्ये काय, की भगवंत कधीच पक्षपात करीत नाहीत. मात्र जीव कधी स्वतंत्र नसतात. जीव काय आहे, स्वतंत्र नाही आहे. ते परमश्रेष्ठ नियंत्रकापासून ज्या क्षणी आपलं स्वातंत्र्य घोषित करतात, त्या क्षणी त्यांना म्हणजे जीवांना आपले दैव शक्य तितक्या प्रमाणात स्वतंत्रपणे अजमवण्याची तात्काळ या भौतिक जगात पाठवलं जातं. खूप मोठं वाक्य आहे, थोडक्यात सांगते. हे जीव आहे, जीव म्हणजे जीवात्मा. जीवात्मा कुठे होते, भगवंतांकडे होते, छानपैकी राहत होते. पण काय झालं, परमश्रेष्ठ नियंत्रकापासून त्यांना काय वाटलं, परमश्रेष्ठ नियंत्रक भगवान श्रीकृष्ण त्यांना बघितलं, अरे हे फक्त एन्जॉय करतात, मला पण एन्जॉय करायचंय असं विचार केला. त्या क्षणी काय झालं, तात्पर्यात वाचत वाचत बोलतीय, ज्या क्षणी त्यांनी आपलं स्वातंत्र्य घोषित केलं, स्वातंत्र्य घोषित केलं म्हणजे मला पण मज्जा करायची आहे, मी स्वामी बनणार, मी नियंत्रण करणार, नियंत्रित करणार सगळ्यांना, मी ईश्वर होणार. त्या क्षणी त्यांना म्हणजे हे जी असे जे बोलले, त्यांनी जशी अपेक्षा केली की मला वेगळं व्हायचं आहे, त्या क्षणी त्यांना आपलं दैव शक्य तितक्या प्रमाणात स्वतंत्रपणे अजमावण्यासाठी, आपण म्हणतो ना माझ्या दैवात काय लिहिलंय, तसं तुझं दैव काय कर, तू स्वतंत्रपणे आजमाव, बघ बघ लढ बाबा असं म्हणतात. तसं काय केलं, स्वतंत्रपणे आजमावण्यासाठी तात्काळ या भौतिक जगात काय पाठवून दिलं. मग इथे म्हणजे कोणी जर म्हणेल की कुठे लिहिलं आहे प्रभुपादांनी, ते इथे स्पष्टपणे सगळं लिहिलेलं आहे. मग काय आहे, दिशाभूल झालेल्या या जीवांसाठी, दिशाभूल झालाय ना काय, खरी दिशा काय आहे, भगवंतांची सेवा करणं, पण भगवंतांना सोडून विरुद्ध दिशेलाच चालत आलेले आहेत हे. असे जे जीव आहेत त्यांना जेव्हा प्राकृतिक जगताचे सृजन केले जाते, म्हणजे प्राकृतिक जगतामध्ये निर्मिती केली जाते, तेव्हा ते म्हणजे कोण, हे जीव आहेत, ते जीवात्मे स्वतःचे कर्म किंवा सकाम कर्म निर्माण करतात. म्हणजे काय आहे, जीव जीव जन्माला आले तर मग कार्य करतात, प्रत्येक जण कार्य केलं, सकाम कर्म केलं, मग तसे कर्मफळ पण येतात. अशा रीतीने काय होतं, प्रत्येकाची कर्मांची निर्मिती सुरू होते. त्याबद्दल सांगितलंय की ते स्वतःचे कर्म सकाम कर्म निर्माण करतात आणि काल तत्वाचा लाभ घेऊन, म्हणजे काय, काल जसा वेळ जातो तसानुसार काय होतं, त्या योगे स्वतःचे सद्भाग्य व दुर्भाग्यही निर्माण करतात. चांगले वागले तर ते भाग्यवान ठरतात, वाईट वागलं तर समोर त्यांचं दुर्भाग्य येणार आहे पुढे.
म्हणजे प्रत्येकाची निर्मिती केली जाते, प्रत्येकाचे पालन केले जाते आणि प्रत्येकाला शेवटी मारण्यात येते. म्हणजे काय, जीव जीवात्मा आहे तो एक शरीर धारण करतो, म्हणजे तो जन्म घेतो, म्हणजे निर्माण झालं शरीर, मग ते शरीर काही काळ टिकतं आणि मग मृत्यू येईल तेव्हा तो ते शरीर तो सोडून निघून जातो जीवात्मा पुढे. ठीक आहे, या तीन गोष्टींसंबंधी सांगायचे तर भगवंत सर्वांविषयी समभाव बाळगतात. ते प्रत्येक जणाची निर्मिती पालन आणि शेवट होतोच, याच्या बाबतीत भगवंत काय समभाव बाळगतात, कोणालाच काही ते हे करत नाहीत. काय म्हटलं इथे, शत्रू नाही मित्र नाही असेच वागतात. बरोबर, आणखी पुढे एकच मिनिट हा, या तीन गोष्टींविषयी सांगायचे तर हा, या तीन गोष्टींसंबंधी सांगायचे तर भगवंत सर्वांविषयी समभाव बाळगतात. जीव स्वतःच्या पूर्व कर्मानुसार सुख आणि दुःख भोगतो. काय आहे म्हणजे सुख आणि दुःख कसं येतं, त्यांनी कर्म केले त्यानुसार येतं. जीवाची श्रेष्ठ वा कनिष्ठ स्थिती म्हणजे काय, जीव आहे तो कोणत्या एकदम श्रीमंतीत राहतोय किंवा कनिष्ठ एकदम गरीब स्थितीत राहतोय, त्याचा विलास अथवा दुःख म्हणजे तो आनंद उपभोगतोय किंवा दुःख उपभोगतोय, या गोष्टी त्याच्या म्हणजे त्या जीवात्म्याच्या पूर्वकर्मानुसारच ठरत असतात. या संदर्भात योजिलेला नेमका शब्द अनिशहा, तर हा श्लोक बघितला विसावा, तर त्याच्या तिसरी ओळ जी आहे ती आहे अनिशहा म्हणजे अवलंबून असणारे जीव, तो हा शब्द सांगितलाय. ते काय करतात, अनिशा म्हणजे स्वतःच्या कर्मावर अवलंबून असा होतो. हे जीव काय आहेत, सुख दुःख आपल्या आपल्या कर्मानुसार ते उपभोगायला लागतं, त्यांना ते अवलंबून आहेत आपल्याच कर्मांवर. म्हणजे चांगली कर्म केली तर तशी त्यांना फळ पण तशी मिळणार असं. येथे असं उदाहरण देता येते की प्रशासन सर्व लोकांना प्रशासकीय कार्य आणि व्यवस्थापनाचा लाभ देण्याची सुविधा देते. म्हणजे काय, आता सरकारतर्फे विविध योजना राबवल्या जातात, चांगले रस्ते, रस्त्यावर लाईट, हे सगळं व्यवस्थापन दिलं जातं. बरोबर, परंतु मनुष्य स्वतःच्या निवडीने अशी स्थिती निर्माण करतो की जिच्यामुळे त्याला वेगळ्या भावनेमध्ये राहणे भाग पडते. म्हणजे काय, हे सगळं सगळ्यांसाठी आहे तयार, पण बाकी सगळी कर्म जी आहेत जीवात्म्याला करायची ती त्याला स्वतः करायची, आणि मग जो जसं करेल तसं त्याला फळ मिळेल. म्हणून इथे दिलेलं आहे की मनुष्य स्वतःच्या निवडीनेच काय करतो, परिस्थिती निर्माण करतो आणि मग त्याला तशा भावनेत राहायला भाग पडतो. वारा वाहताच धूळ आकाशामध्ये उडत असल्याचे उदाहरण वरील श्लोकामध्ये दिले आहे. त्यानंतर आता जसा वारा वाहिला, धूळ उडली, त्याच्यानंतर विजा चमकायला लागतात, मग मुसळधार पाऊस पडायला लागतो, आणि खरंच आमच्याकडे तुफान पाऊस पडतो आता आणि ढग पण गडगडतात आणि वारा पण सुटलाय चंद्रिका म्हणते. अशा रीतीने पावसामुळे अरण्य वैविध्यपूर्ण परिस्थितींनी नटून जाते. हे सगळं झाल्यामुळे काय, अरण्य जे आहे वन आहे ते काय आहेत, त्याच्यात विविध परिस्थितींनी ते नटलेलं आहे. भगवंत परम दयाळू आहेत आणि ते प्रत्येकास समान संधी प्रदान करतात, परंतु स्वतःच्या कर्माच्या परिणामामुळे मनुष्य या ऐहिक म्हणजे भौतिक जगात सुख दुःख उपभोगतो. भगवंत सगळ्यांना समान संधी देतात, सूर्य येतो सगळ्यांना प्रकाश देतो, वायू येतो सगळ्यांना आपल्याला उत्तम रीते हे देतो, श्वासासाठी ऑक्सिजन देतो, सगळं सगळं आपल्याला पुरवलेलं आहे भगवंताने. मग आपल्याला जी दुःख येतात त्यासाठी आपण भगवंतांना का दोष द्यावा, नाही आपण काय जाणावं की हे माझ्या पूर्वकर्मानुसार हे आहे. आपण म्हणतो ना मलाच का, मला का बरं मला असं, एकदा सत्यवती माताजी सांगत होत्या की दुःखाला का आपण म्हणतो मलाच का, पण जेव्हा आपल्याला खूप यश मिळत होतं तेव्हा कुठे आपण म्हंटल मलाच का. दोन मुली झाल्या, अरे अरे मलाच का देवा तू मुलगी दिली नाही, मुलगा दिला नाही. हा पण जेव्हा तीन तीन मुलगे झालेली आई आहे ती कुठे सांगते अरे देवा मलाच का तीन मुलगे दिले, नाही तेव्हा तर ती मज्जा करते.
बरोबर. म्हणजे कसं आहे, मोहन मोहिनी मातेचं उदाहरण देते, वाईट नाही म्हणत, मला तुलना करायची आहे की जेव्हा दुःख येतं तेव्हाच आपण काय करतो की हे काय आलं माझ्या कधी, पण जेव्हा सुख आलं तेव्हा म्हणत नाही अरे बघून ना मला कसं काय सुख आलं असं म्हणत नाही. बरोबर. ही दोष देण्याची वृत्ती जी आहे हे भगवंताविषयी येत सखोल ज्ञान चांदू म्हणून दिव्य महाराजाला का सांगतायत की तुझा भाऊ जो गेला तो कशाने गेलाय, त्याच्या कर्माने गेलाय, आणि तू त्या एका यक्षा एक यक्ष पण काय झालाय, निमित्त झालाय त्याला मृत्यू देण्यासाठी. हे सगळं काळाच्या शक्तीने चाललंय, जन्म मृत्यू सगळं. मग तू का बरं इतका क्षोभ करतोस, रागावतोस, असं सगळं समजवता समजवता हे सगळं समजावणं चाललेलं आहे. तर पुढचा एक श्लोक वाचून घेते, 21वा श्लोक. पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू सर्व शक्तिमान आहे. भगवंत कसे आहेत, सर्व शक्तिमान आहेत. आणि काय करतात भगवंत, प्रत्येक मनुष्याला त्याच्या म्हणजे त्या मनुष्याच्या सकाम कर्माचे फळ प्रदान करतात. जसं कर्म तसं त्याला फळ दिलं जातं. म्हणून एखाद्या जीवाची आयुर्मर्यादा अत्यल्प असते तर दुसऱ्याची अतिशय प्रदीर्घ असली तरी भगवंत नित्य आपल्या दिव्य स्तरावर स्थित असतात आणि त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या आयुष्यामध्ये वृद्धी म्हणजे वाढ वा घट म्हणजे कमी होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. म्हणजे काय आहे, जसा जसा जीव ज्याने जसं कर्म केलं तसं तसं त्याला पुढची योनी मिळते. मग त्याच्या कर्मानुसार आणि कामनेनुसार इच्छेनुसार त्याला पुढची योनी मिळते. तसं त्याला समजा डासाची योनी मिळाली तर डास काय 5-6 दिवस जगतो असं आहे. हा तर त्याच्या आयुर्मध्ये अत्यल्प आहे. एखाद्याने खूप पुण्य केले, खूप हे केलंय आणि त्याला ब्रह्माजींचा जन्म मिळाला तर तो लाखो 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 वर्ष जगतो. बरोबर. तर हे कोणी कमी जगतो कोणी मोठं जास्त जगतो, पण भगवंत कसे आहेत, आपल्या दिव्य स्तरावर आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये काही कमी जास्त होत नाही. भगवंत कसे आहेत, भगवंत सदैव अस्तित्वात आहेतच. तात्पर्य ह्याच्यावरूनच मी सांगितलं, तात्पर्यावरून की दास आणि ब्रह्मदेव हे दोघेही या भौतिक जगातील जीव मात्र आहेत. दोघेही काय आहेत, जीवात्मेच आहेत. दोघेही भगवंतांचे सूक्ष्म अंश आहेत. दासाचे अतिअल्प आयुष्य आणि ब्रह्मदेवांचे प्रदीर्घ आयुष्य या दोघांचीही आयुर्मर्यादा भगवंतांनी त्यांना त्यांच्या कर्माचे फळ म्हणून प्रदान केली आहे. तथापि ब्रह्मसंहितेत असे म्हटले आहे की काय, कर्माणि निर्दहति किंतु च भक्ति भाजाम. आता तो काय श्लोक, तर त्याच्याबद्दल प्रभुपाद सांगताय की काय आहे, भक्तांचं भगवंत काय करतात, भगवंत आपल्या भक्तांची कर्मफळे क्षीण करतात वा नष्ट करतात. काय, कारण की भक्त काय करतो, अतिशय तीव्रतेने भक्ती करतो. जसं सत्यजी महाराजांनी एकदा उदाहरण दिलं होतं की 5 किलो शेंगदाणे भाजायचे, हा मोठी कढई घेतली, शेंगदाणे टाकले त्यात आणि खाली बारीकशी मेणबत्ती लावली तर ते कधी भाजले जाणार. बरोबर. पण जर ते कढईत शेंगदाणे टाकले, मोठी करची घेतली, कलथा काय कलथाच म्हणतात ना, कलथा घेतला आणि मोठा गॅस लावला आणि फटाफटा फटाफटा हलवत राहिलो आणि भाजत राहिलो तर ते असे भाजले जातील की मग ते जर पेरले, आता तुम्ही सगळे अर्धे जण शेतकरी आहेत तर ते पेरले तर ते उगवणार आहेत का, नाही. मग अशा रीतीने आपल्याकडून कळत नकळत अनेक या जीवनात आदल्या जन्मी अनेक पाप झालेली आहेत आणि काय, तर त्याच्यातली कर्मफळ आपल्याला भोगायला लागणार. परंतु काय आहे, जर आपण तीव्र भक्ती केली तर काय होणार, ही सगळी कर्मफळ आहेत ती काय होऊन जाणार, भाजून निघणार. कर्माणी निर्दहती, दहन होऊन जाणार. हा, आणि मग भक्ती अशी भक्ती केली पाहिजे तर असे भगवंत कृपा करतात. तर असं केलं तर मग आपली कर्मफळ फलित होत नाहीत, उगवत नाहीत ना ती, असं आहे. त्यामुळे तीव्रतेने भक्ती, तीव्रेण भक्ती योगेन असं म्हणतात नेहमी. तर हे झालं. आणि भगवद्गीतेतही हेच तथ्य भगवद्गीतेतही सांगितलं आहे. भगवद्गीतेचा 9.9 हा जो श्लोक आहे त्यात सांगितलाय,
यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र. याच्यात काय दिलंय, मनुष्याने भगवंतांना संतुष्ट करण्याच्या एकमेव हेतूने कर्म करावे. कर्म करायचंय तर कसं करायचं, केंद्रबिंदू भगवंत ठेवायचं. रोज चपात्या करायचंच आहेत, काय करायचं, भगवंतासाठी करतोय हे मनात ठेवून भगवंतांना भोग लावायचा आणि मग ते स्वीकारायचं. म्हणजे प्रत्येक कार्य भगवंतांना जोडून करायचं. भगवंतांना संतुष्ट करण्याच्या एकमेव हेतूने कर्म करावे, अन्यथा तो म्हणजे तो जीवात्मा आहे, तो काय होतो, कर्माच्या क्रिया प्रतिक्रियांमध्ये मुळे बद्ध होतो. कर्माच्या नियमामुळे जीव शाश्वत काळाच्या अधिकाराखाली संपूर्ण ब्रह्मांडात भ्रमण करतो. म्हणजे काय, जसं कर्म केलं तसं काय पुढचा जन्म मिळणार, वेगवेगळ्या योनी मिळणार, आकाश असा सारखा फिरत राहतो ब्रह्मांडामध्ये. कधी दास बनतो, कधी ब्रह्मदेव होतो. सुज्ञ मनुष्यासाठी हे कार्य मुळीच फलदायी नाही. जे शहाणा आहे त्यांनी काय, हे असं काही करत बसायचं नाही. त्यांनी काय करायचं, भगवद्गीता 9.25 मध्ये आपल्याला सर्वांना एक सूचना आहे, काय, यांती देवव्रता देवान. त्याच्यात काय दिलेलं आहे या श्लोकामध्ये, जे देवतांची उपासना करण्यात अधीन झाले आहेत ते कुठे जाणार, देवतांच्या ग्रह लोकी जाणार. जे पितरांची उपासना करण्याच्या आहारी गेलेले आहेत ते पितर लोकी जातील. भौतिक कार्य करण्याचा ज्यांचा कल आहे ते लोक भौतिक जगातच राहतील. तथापि परंतु भक्तीने सेवा करणारे लोक भगवंतांच्या धामात प्रविष्ट होतात. काय आहे, प्रत्येकाला कुठे जायचंय ते जाओ, पण भक्ताने लक्षात ठेवलं पाहिजे मला भगवंताकडे जायचं आहे तर मी भक्तिमय सेवा अतिशय तीव्रतेने करणार. मग आता भगवत धामात काय आहे ते प्रभुपाद सांगतात. भगवत धामात जन्म नाही आणि मृत्यूही नाही. तसेच कर्माच्या नियमानुसार प्राप्त होणाऱ्या विविध प्रकारच्या जीवयोनीही नाहीत. कर्मानुसार आपल्याला दुसरा जन्म घ्यायला लागतो तसंही काही होत नाही. भक्तीने सेवा करून स्वतःच्या घरी अर्थात भगवंतांच्या धामी परत जाणे यातच जीवाचे सर्वोत्तम हित आहे. आपल्या सगळ्यांचं हित काय आहे, छान भक्ती करायची, सेवा करायची. आणि जे आपण भगवंतांच्या धामात राहत होतो ते काय, आपलं स्वतःचं घर आहे, तिकडे परत जायचं, हेच आपलं हित आहे. भक्तिविनोद ठाकूर उपदेश करतात की प्रिय मित्र, सगळ्या भक्तांना सांगतात, ते सगळ्यांना जीवांना सांगतात की भौतिक प्रकृतीच्या काळरूपी लाटा तुला वाहवत नेत आहे. या काय आहे, संसार सागरात तू वर खाली वर खाली होतो आहे. तू भगवंतांचा शाश्वत सेवक आहे हे जाणून घेण्याचा कृपया प्रयत्न कर आणि त्यानंतर सर्व काही थांबेल. म्हणजे काय आहे, एकदा तू भगवंतांचा आश्रय घेतला की आपोआप काय होईल, व्यवस्थित सगळं होईल. त्यानंतर सर्व काही थांबेल आणि तू सनातन काळासाठी सुखी होशील. छान भक्ती करून तू भगवत धामात जाऊन सुखी होशील. ठीक आहे, आपले 21 श्लोक झाले, आपण इथे थांबूया. काही शंका असेल तर विचारा, नाहीतर विराम देऊया. आहे काही शंका माताजी? खूप छान फिलॉसॉफी होती माताजी आजची. मस्त होती. श्रीमद भागवतम की जय. श्री प्रभुपाद की जय.